बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचा गेल्या 5 वर्षांचा कालावधी हा खूप चांगला असल्याची प्रतिक्रिया जिल्हा बँकेच्या वर्धापन दिनी उपस्थितांनी दिली आहे. पाहूयात. जिल्हा बँकेचं जे हे संचालक मंडळ आहे, ह्या संचालक मंडळाला आता 5 वर्ष जवळजवळ पूर्ण होत आहेत. या 5 वर्षाचा कालावधी कसा राहिला ह्याच्याबाबत आपण जरा चर्चा करूया. या ठिकाणी दैनिक पुढारीचे आवृत्ती प्रमुख गणेश जेटे साहेब आहेत, त्यांना विचारूया. साहेब, आत्ता जवळजवळ जिल्हा बँकेने 7,000 कोटीचा टप्पा गाठलेला आहे आणि पुढच्या वेळी त्यांनी 10,000 कोटीपर्यंत जायचं असं निश्चित केलेलं आहे. मनीष दळवींनी अध्यक्ष म्हणून गेली 5 वर्ष काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे नितेश राणे हे तज्ज्ञ संचालक म्हणून ह्या बँकेवर आहेत आणि एकूणच संचालक मंडळाचं काम कसं राहिलं ह्याबाबत जरा 2 शब्दात सांगा. निश्चितपणे चांगलं राहिलं, कारण त्यांनी कर्ज बऱ्यापैकी वाटली आणि ती वसूल पण केलेली आहे. डिपॉझिटच्या रकमा पण चांगल्या आहेत. मनीष दळवी एक सोबर व्यक्तिमत्व आहे, एक म्हणजे स्वच्छ चारित्र्य असलेले व्यक्तिमत्व आहे आणि असं वाटलं नव्हतं की मनीष दळवी नवीन चेहरा असून एवढ्या तोलामोलाचं कारभार करतील, परंतु त्यांनी खूप चांगलं कारभार केलेला आहे आणि बँकेला एका महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांकावर त्यांनी ठेवलेलं आहे आणि सगळ्यांशी चांगले संबंध ठेवलेले आहेत. बँकेची विश्वासार्हता त्यांनी जपलेली आहे. प्रशासनामध्ये त्यांनी अतिशय सुरळीतपणे काम केलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे प्रशासनामध्ये नवीन तंत्रज्ञान त्यांनी आणून एक प्रकारे बँकेच्या प्रशासकीय कारभाराची गती वाढवण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि हे करताना त्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये कोणत्याही प्रकारची कॉन्ट्रावर्सी निर्माण केली नाही. ही जिल्हा बँक म्हटल्यानंतर एक सेन्सिटिव्हपणा असतो आर्थिक व्यवहारातला, तर तो त्यांनी अतिशय सुरळीतपणे ठेवला आणि बँक एका विश्वासार्हता जी आहे ती बँकेची आणखी वाढवली आणि आजही तुम्ही बघितलं तर बँकांच्या सर्व शाखांमध्ये प्रचंड प्रमाणात आपल्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची व्यवहारांसाठी गर्दी असते. याचा अर्थ असा आहे की बँकेवरचा विश्वास वाढत आहे. अर्थात राणेसाहेबांचं नेतृत्व आणि खासदार नारायण राणे यांचं नेतृत्व आणि सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे हे तर त्या ह्याच्यावर संचालकच आहेत आणि त्यांचंही मार्गदर्शन आहे आणि ही एकूणच बँकेचा कारभार खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकांना, व्यापाऱ्यांना, कामगारांना, शेतकऱ्यांना रोजगार मिळवून देण्याचं मोठं काम या बँकेने केलेलं आहे आणि आमच्या सर्व पत्रकारांच्या वतीने बँकेला आणि त्यांच्या सर्व संचालकांना खूप खूप शुभेच्छा. जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेशजी तोरसकर आहेत. साहेब, आपणही जरा जिल्हा बँकेसंदर्भात, कारण तुम्ही बरेच जुने जाणते आहात, बरीच बँकेच्या आत्तापर्यंतचं जी कारकीर्द आहे ती पाहिलेली आहे. गेल्या 5 वर्षात एकूण काय स्थिती राहिली ह्याबाबत आपण जरा सर्वप्रथम सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे संचालक मंडळ आणि त्यांच्या अध्यक्ष आणि सर्व संचालक मंडळांना मी शुभेच्छा देतो. सहकार महर्षी शिवरामभाऊ जाधव, सहकार महर्षी डी.व्ही. ढोलम यांच्या नेतृत्वाखाली बँकेची स्थापना झाली, उगम झाला. रत्नागिरी विभाजनानंतर सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणून अस्तित्वात आल्यानंतर आता 43 वर्षे या बँकेला झाली आणि या काळात गेली 5 वर्षात मनीष दळवी अध्यक्ष म्हणून अतिशय सक्षमपणे त्यांनी काम केलं असं आम्हाला दिसते, कारण आम्ही शिवरामभाऊ जाधव, डी.व्ही. ढोलम यांना जवळून बघितलं आहे. त्यांचा कारभार, त्यांनी चालवलेली बँक आणि आत्ता चाललेली बँक ही अतिशय चांगल्या पद्धतीची शेतकऱ्यांच्या विकासासाठी आणि मोठ्या प्रमाणात ठेवी आणण्याचं काम ह्या 5 वर्षाच्या काळात आपले तज्ज्ञ संचालक पालकमंत्री नितेश राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि खासदार नारायण राणे यांच्या मार्गदर्शनाखाली या बँकेचं काम उत्तम प्रकारे चाललेलं आहे असं आम्हाला वाटतं. भविष्यातही बँक ही मोठ्या प्रमाणात चांगल्या ठेवींचा टप्पा गाठेल असा विश्वास वाटतो आणि सर्वप्रथम आम्ही जिल्हा पत्रकार संघ असून दे किंवा सगळ्या पत्रकारांच्या वतीने आम्ही त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. गेली 4.5 वर्ष आज संचालक म्हणून आम्हाला पूर्ण झालेली आहेत आणि संचालक मंडळालासुद्धा पूर्ण झालेली आहे आणि या सर्व अध्यक्ष असतील, संचालक मंडळ असेल, एकदम चांगले निर्णय या सिंधुदुर्ग बँकेच्या दृष्टीने घेतलेले आहेत. जवळजवळ 7,000 कोटीचा टप्पा या ठिकाणी पार पडलेला आहे. तुम्ही बघत असाल की 2022 साली आणि 2026 साली यामध्ये जवळजवळ 3-4 हजार कोटीचा टप्पा आम्ही जास्त करून पार केलेला आहे आणि सगळ्या घटकांना एकत्र घेऊन
जे सगळे घटक असतील, समजा पतसंस्था असेल, औद्योगिक असेल, पणन असतील आणि असे अनेक घटक, बचत गट असतील, अशा अनेक घटकांना घेऊन बँक आम्ही पुढे नेत आहोत. सहकार क्षेत्रामध्ये वैकुंठ यांचा पुरस्कारही आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे आणि चांगल्या पद्धतीची बँक चालवण्याचं धोरण संचालक मंडळाने राबवलेलं आहे. आणि ह्या 43च्या वर्धापन दिनानिमित्त सगळ्यांना मी सर्व सहकाऱ्यांना आणि सहकार्यातील सर्व सहकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो या दिनानिमित्त आणि शुभेच्छा. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची सर्वसाधारण सभा या ठिकाणी संपन्न झाली आणि हे जे संचालक मंडळ आहे त्यांचं शेवटचं वर्ष आहे. गेले कित्येक वर्ष राणेसाहेबांच्या माध्यमातून या बँकेचा कारभार या ठिकाणी चालू आहे आणि खरोखरच सन्माननीय बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी साहेब यांनी राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली बँक उच्च शिखरापर्यंत नेऊन ठेवलेली आहे. सर्वसामान्य शेतकरी असेल, या शेतकऱ्याला या बँकेतून सहज कर्ज या ठिकाणी उपलब्ध होतं. आणि दुसरं खास म्हणून म्हणायचं झालं तर शैक्षणिक कर्ज हे आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना अत्यंत गरजेचं आहे आणि ते या सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या माध्यमातून आम्हा शेतकऱ्यांना आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी या ठिकाणी शैक्षणिक कर्ज उपलब्ध होतं. खरोखरच या बँकेचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण राणे कुटुंबियांचं या बँकेवर पूर्णपणे वरहस्त असल्यामुळे कुठलाही इथला कारभार बँकेचा सुरळीत या ठिकाणी चाललेला आहे. धन्यवाद. नाव सुजाता संदीप देसाई, वेंगुर्ला आसोली गावात माझी सुरंगी महिला औद्योगिक सहकारी संस्था आहे. जवळजवळ 15 वर्ष ही संस्था कार्यरत आहे. आज जिल्हा बँकेची ही जी नवीन 4.5 वर्ष कार्यरत असलेली बॉडी, म्हणजे ज्याच्यात आमचे तालुक्याचे दळवी साहेब, ज्यांचं काम मी प्रत्यक्ष महिला तालुका अध्यक्ष होते आणि ते त्यावेळी पक्षाचे एका तालुका अध्यक्ष होते. त्यावेळी मी त्यांचं काम बघितलं आहे. ते अजिबात थांबत नाही, तेवढे धावतात की विचारू नका. आणि त्यांच्याबरोबर जे सहकारी आहेत त्यांनासुद्धा धाववतात ते, आणि त्या स्पीडने आणि त्याच्यापेक्षा भरपूर स्पीडने त्यांनी जिल्हा बँकेचं काम कार्यरत केलेलं आहे आणि 4.5 वर्षात भरपूर त्यांनी काम केलेलं आहे. सांगायचं झालं तर महिला ज्या संस्था आहेत त्यांना त्यांनी खूप पाठबळ दिलेलं आहे. आमचीसुद्धा एक सहकारी संस्था आहे, माझी फळ प्रक्रिया युनिट आहे आणि अध्यक्ष म्हणून मनीष दळवी साहेबांनी त्यावेळी मला एक टर्म लोनसुद्धा सँक्शन झालं आणि त्याच्यामुळेच मी जवळजवळ 15 लाखाचे युनिट उभारू शकली आणि नंतर त्याने मला CC सुद्धा एक मंजूर करून दिले. म्हणजे अशी मी एकटी नाही तर बरेच क्षेत्रातल्या महिला बचत गटातल्या असतील त्यासुद्धा किंवा वैयक्तिक ज्या काम करतात त्यांना ह्या जिल्हा बँकेत नेहमीच सहकार्य दिलेलं आहे. अगदी शेतकरी म्हणजे आमच्या गावात झाडू विणण्यापासनं हे काय ते टोपल्या वगैरे विणतात त्यासुद्धा सर्वसाधारण महिलांनासुद्धा त्याने कर्ज पुरवठा अगदी कमी दरात दिलेले आहेत आणि शेतकऱ्यांसाठी खरंच ही बँक म्हणजे एक संजीवनी आहे आणि नक्कीच दळवी साहेबांनी आपलं कार्य खूप चांगल्या प्रकारे पार पाडलेलं आहे आणि असंच त्यांचं कार्य पुढेसुद्धा हो हीच इच्छा जर. अशी सभा संपन्न झाली. या ठिकाणी सर्व संचालक मंडळ आणि उपस्थित सर्व संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते आणि आत्तापर्यंत बँकेची जी प्रगती बघितली ती उत्तरोत्तर वाढत आहे आणि सर्व समाजातील शेतकऱ्यातील विविध संस्थांना आणि तिथल्या सर्व लोकांना या ठिकाणी चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळालं. त्याचप्रमाणे बँकेची प्रगती पाहून सर्वजण खुश झालेले आहेत आणि अशा प्रकारे उत्तरोत्तर प्रगती वाढू दे अशा प्रकारची आमची हे व्यक्त करतो, भावना व्यक्त करतो आणि पुढे बँक याप्रमाणे मोठ्या प्रमाणावर त्यांचा जो का उद्दिष्ट आहे 10,000 कोटीपर्यंत हे भांडवल वाढवण्याचा तो सफल होईल अशी आशा व्यक्त करतो. मनीष दळवी हे अध्यक्ष म्हणून गेली 5 वर्ष काम करत आहेत, त्याबद्दल आपण काय म्हणतो? बँकेचे चेअरमन मनीष दळवी यांचं जे एकंदरीत धोरण आहे ते सर्व समाजाभिमुख आहे. सर्व शेतकऱ्यांना ते प्राधान्य देत आहेत आणि शेतकऱ्यांचीच बँक आहे. आम्ही जेव्हा शिवरामभाऊंना पण भेटायचो त्यावेळी पण आम्हाला पण त्यावेळी असंच सांगायचं की ही शेतकऱ्यांची बँक आहे आणि खरोखरच खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना न्याय देणारं या ठिकाणी बँकेचं कामकाज सुरू आहे. त्याबद्दल सर्व संचालकांचं आणि आम्ही सर्वांनी अभिनंदन केलेलं आहे. या ठिकाणी धन्यवाद देतो आणि मनीष दळवींच्या कार्याला पुढे शुभेच्छा व्यक्त करतो. मी कडावल पंचवर्षीय शिक्षण प्रसारक मंडळामधून प्रतिनिधी आज बँकेच्या वार्षिक सभेला आलो
बँकेचा वार्षिक सभेचा 42वा वार्षिक कार्यक्रम होता. माननीय अध्यक्ष महोदय दळवी साहेब यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून आणि गेली 5 वर्षे व्यवस्थित अगदी बँक जिल्हा आपल्या देशाच्या पातळीवर आणि महाराष्ट्र राज्याच्या पातळीवर व्यवस्थित प्रकारे कारभार केला आणि बँकेचा नफा पण चांगला आहे. आता याच्याही पुढे अशाच प्रकारे नफ्याची नफा वाटचाल व्हावी. नितेश राणे हे पालकमंत्री आहेत आणि नितेश राणे हे ह्या जिल्हा बँकेवर सदस्य पण आहेत. तर त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे की त्यांच्या ह्या तिथे बँकेत राहण्याचा आपल्याला फायदा झाला आहे का? हो, पालकमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा खासदार नारायण राणे यांच्या मार्गाने गेली 10 वर्षे जिल्हा बँक वाटचाल करत आहे आणि मस्त चांगल्या प्रकारे कारभार व्यवस्थितपणे पार पाडत आहे. त्यानंतर सगळ्यांच्याच लक्षात येत की एक शिस्तबद्ध पद्धतीने गेली 4 वर्ष यांच्यानी कार्यक्रम या लोकांनी केलेला आहे आणि प्रगतीचा टप्पा मोठा गाठलेला आहे. कारण या बँकेबद्दल या संचालक मंडळापूर्वी असा एक लोकांचा समज होता की ही बँक कदाचित बुडेल, पण तसं काही न होऊ देता 7,000 कोटीचा टप्पा या लोकांनी गाठला. खरोखर यांचं कौतुक केलं पाहिजे आणि शिस्तबद्ध पद्धतीने यांनी या सगळ्या कामकाजाचं माहिती वर्णन केलेलं आहे आणि आज ही एक चांगल्या नावारूपाला बँक आणलेली आहे. या लोकांना खरोखरच धन्यवाद दिलं पाहिजे. यांचे जे कोण आधारस्तंभ आहेत, पुढारी आहेत, त्यांचे राणेसाहेब म्हणा, निलेश राणे किंवा नितेश राणे आणि राणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एक उत्तम काम करतात आणि त्यांचं चांगलं नियंत्रण या लोकांवर आहे असं दिसून येतं. त्यामुळे एक चांगली गोष्ट पाहण्याची संधी मिळाली. चांगल्या प्रकारे प्रगती चालू आहे. अशीच चालू राहिली तर मग बँकेला पुढच्या 10,000चा टप्पा सहज गाठता येईल. आत्ता आपण शरद कृषी भवन या ठिकाणी आहोत. शरद कृषी या भवन या ठिकाणी आज सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची जनरल सभा संपन्न झाली आहे. खरं म्हणजे ही या आत्ताचे जे संचालक मंडळ आहे ह्यांची खरं म्हणजे ही शेवटची सभा म्हणायला हरकत नाही. गेली 5 वर्ष जवळजवळ 4-4.5 वर्ष या संचालक मंडळाने खूप चांगलं काम केलं असं लोकांचं म्हणणं आहे. जवळजवळ 7,000 कोटीपर्यंतचा टप्पा ह्या बँकेने गाठलेला आहे आणि आज ह्याची जनरल सभा झाली. यानंतर लवकरच ह्याच्या निवडणुका होणार आहेत. मात्र आत्तापर्यंत जर सगळ्यांची चर्चा केली असता जिल्हा बँकेचं आणि आत्ता असलेलं संचालक मंडळ त्याचप्रमाणे या जिल्हा बँकेचं नेतृत्व करणारे खासदार नारायण राणे असोत, पालकमंत्री नितेश राणे असोत, आमदार निलेश राणे असो यांचाही चांगला सपोर्ट किंवा त्यांचाही पाठपुरावा चांगला असून त्यांच्या नेतृत्वाखाली खूप चांगलं काम सुरू आहे असं सर्वांचं म्हणणं आहे. कोकण 7 लाईव्हसाठी लहू मडेश्वर, सिंधुदुर्ग नगरी.